तर मित्रांनो, TNT साईज रेस्टॉरंट आपण मागे बघितलं आणि त्यांचीच कॅटरिंग सर्व्हिस आहात. तर आपण लग्नाच्या हॉलमध्ये येलो आणि त्यांची कॅटरिंग सर्व्हिस काय आहात ते आपण नक्की बघूया. चला या. मित्रांनो, मागे तुम्ही उत्तम चौककर भाईंचा TNT साईज रेस्टॉरंट बघितलं आणि उत्कृष्ट प्रतिसाद पण दिला. आणि आज आपण त्यांचं कॅटरस व्यवसाय बघूया. खूप छान असा डेकोरेशन, शिस्तबद्ध स्टाफ आणि तेवढेच चविष्ट जेवण. इथे पण उत्तम भाई आणि त्यांची बायको स्वतः जेवण बनवतात आणि सगळ्याकडे लक्ष देतं. ते स्वतः शेफ आणि ह्या क्षेत्रात 25 वर्षापेक्षा जास्त अनुभव असल्यामुळे क्वालिटी आणि चविष्ट जेवणाची हमी. सगळं मेनू खूपच मस्त दिसावं. कॅटरिंग मध्ये सगळ्यांक परवडतली अशी वेगवेगळी पॅकेजेस पण अवेलेबल आहेत. सिल्वर, गोल्ड, प्लॅटिनम. हलसणा भाजी बघा कशी जाड आणि टेस्टी असा. इलेले सगळे पाहुणे जेवून खूपच खुश झाले. मुद्दाम म्हणून ऑर्डर दिवपाची एकदम बेस्ट केटरिंग आसा. जेवण सुपर एका कोणी ऑर्डर दिवची. आता लग्नाचं सीझन पण चालू आहे. जर तुमका लग्न समारंभ इतर कार्यक्रमासाठी एक चांगलं कॅटरस शोधताय तर TNT साईज कॅटरसला नक्की संपर्क करा मित्रांनो.